हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज आपण मसाले चहा कसा करायचा हे पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारा मसाला जो आहे तो अगोदर आपण बनवून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य मी इथं घेतलेलं आहे, ते आपण बघू. त्यासाठी मी हे सुंठेचे 3 तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर हे जायफळ, हे असं जायफळ असतं, त्यातला अर्ध्यापेक्षा कमी तुकडा घेतलेला आहे. 5 लवंगा घेतलेल्या आहेत, 5 मिरे घेतलेत, साधारण 20 वेलची घेतलेत आणि 1-2 इंच दालचिनी घेतलेली आहे. तर आपल्याला प्रथम सुंठ आणि जायफळ बाजूला काढून हे जे उरलेलं साहित्य आहे हे 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर ते आपण परतून घेऊ. आपलं पॅन गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये आपण हे वेलची, लवंग, मिरे आणि दालचिनी टाकू आणि हे कोरडंच परतायचं आहे. आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं. गरम केल्यामुळं काय होतं, लवकर बारीक होतं ते आणि चांगलं बारीक होतं एकदम. त्यासाठी घ्यायचं हे गरम करून. हे मसाले मी भाजून घेतलेले आहेत आता, आणि हे सुंठ आणि जायफळ न भाजलेलं हे सगळं एकत्र करून आता आपल्याला चेचून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. हा मसाला आता आपला बारीक करून तयार झालेला आहे. आपण 2 कप मसाला चहा तयार करायचा आहे. तर त्यासाठी या कपानी हे मी 1.5 कप पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये 2 चमचे चहा पावडर घेतलेली आहे. ही ब्रुक बॉन्डची चहा पावडर आहे. 2 चमचे साखर घेतलेली आहे. आणि हा आपण तयार केलेला मसाला हा घट्ट टोपणाच्या बाटलीत ठेवायचा, म्हणजे याला हवा लागत नाही आणि याचा वासही जात नाही संपेपर्यंत. तर तो मी 1 चमचा घेतलेला आहे. हे सगळं घालून घ्यायचं आणि हे आपण उकळायचं आहे. आता गॅसवर मी हे भांडं आपण जे सगळं मिश्रण घालून पाण्यामध्ये घेतलं होतं ते गॅसवर ठेवलेलं आहे, मध्यम गॅसवर शिजण्यासाठी. आता 1-5 मिनटामध्ये त्याला उकळी येईल आणि उकळी आल्यावर आपल्याला गॅस बारीक करून परत 5 मिनटं शिजवायचं आहे हे सगळं मिश्रण. तर ती उकळी येऊ दे, शिजतील आरामात. आता उकळी आलेली आहे आपल्या चहाला. तर आता गॅस सिमवर ठेवायचा आणि 5 मिनटं त्याला शिजू द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे मग मसाल्याचा अर्क सगळा चहामध्ये उतरतो. आणि हे 1.5 कपाचं आपल्याला 1 कप होईल आटून. इतका वेळ ते आटवायचं आहे आपल्याला आणि शिजू पण द्यायचं, दोन्ही होईल त्यामध्ये. हे आता आपला चहा 5 मिनटं शिजलेला आहे. तर त्यामध्ये आता आपण 1 कप दूध घालू आणि या चहाला परत उकळी आणू. आपला चहा आता झालेला आहे पूर्ण. गॅस बंद करते मी आणि आता गाळून घेते कपामध्ये. हा आपला आता मसाला चहा तयार झालेला आहे. तर मी कपात ओतते आहे. छान मस्त रंग आलेला आहे, घट्ट अगदी झालेला आहे. तर याप्रमाणे तुम्ही मसाला आणि चहा दोन्हीही करून बघा. कसा वाटतं तुम्हाला बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. आपण तयार केलेला मसाला जो आहे तो पावसाळ्यामध्ये तुम्ही अवश्य वापरा. खूप चांगला असतो तो आपल्या तब्येतीसाठी. पावसाळ्यामध्ये सर्दी, खोकला, ताप येतो, यावर ते गुणकारी असतं. ते वापरा. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.